सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सध्या राजकारणात निवडणुकीचे बिगुल वाजले. त्यातच अनेक नेते मंडळी नवरात्र उत्सवानिमित्त भेटीगाठींचं सत्र सुरू केलंय. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा अनेक ठिकठिकाणी जाऊन भेटीगाठी घेतल्या. तर सुनील तटकरे यांना किरकोळ बोलणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी बेताल वक्तव्य थांबावं, नाहीतर बारामतीच्या निवडणुकीतून काहीतरी शिकावं असा खोचक टोला देखील त्यांनी लगावलाय. तर रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत प्रश्न विचारला असता त्यावर बोलणं त्यांनी टाळलंय. अदिती तटकरे यांच्याशी संवाद साधलाय कोकण सातचे रायगड प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी. असतील योजनेसाठी काहीतरी नवीन काहीतरी अजून त्यातनं महिलांना आर्थिक काहीतरी पाठबळ मिळेल यासाठी काय नवीन उपक्रम हाती घेणार काय? तर मी तुमच्या माध्यमातून नवरात्रीच्या सर्वांनाच मनापासूनच्या शुभेच्छा देते. हा संबंध परिसर हा तसं पाहायला गेलं तर इथं औद्योगिक क्षेत्र सुद्धा आहे, पण त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या होतकरू महिला सुद्धा आहेत. आम्ही दोन महत्त्वपूर्ण बाबींवर यामध्ये जास्त लक्ष केंद्रित करत आहोत. एकतर या परिसरातील असतील, किल्ला असेल, धाटाव असेल, वरसे असतील, या परिसरातील ज्या महिला आहे या शिवणकामामध्ये बऱ्यापैकी त्यांचं काम हे अतिशय उत्कृष्टरित्या आहे. मला आठवते हर घर झेंडा असेल किंवा आम्ही जो मध्ये 26 जानेवारीला उपक्रम केला होता, तिथे धाटाव आणि त्याचबरोबर किल्ला आणि वरसे ह्या परिसरातील जे महिला बचत गट आहेत त्यांनी झेंड्याचं शिवणकाम असेल ह्या सगळ्या गोष्टी फार चांगल्याने केल्या होत्या. तर त्याच्यामुळे आम्ही एक स्टिचिंग युनिटवर आम्ही काम करत आहोत. हे औद्योगिक क्षेत्र आहे, तर इथं स्टिचिंग युनिट जर आपल्याला रोह्यामध्ये करता आलं आणि त्यातून ह्याच्यातले जे शिवणकाम करणारे जे महिला आहेत त्यांना त्यामध्ये जर आपण सहभागी करून घेऊ शकलो तर त्यातून त्यांना मोठ्या पद्धतीनं आर्थिक सुलभता जी आहे किंवा सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून काम होईल. दिवाळी आता जवळ येत आहे, त्याच्यामुळे दिवाळीमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये घरगुती फराळ असेल किंवा दिवाळीला लागणारं उटणं असेल, साहित्य असेल, ह्याची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असते. आम्ही पुढच्याच आठवड्यामध्ये या संबंध परिसरामध्ये मग रोहा असेल, आंबेवाडी परिसर असेल आणि दाटाव, किल्ला, वरसे इथे आम्ही महिला व बालकल्याण विभाग असेल आणि ग्रामविकास विभाग, कारण उमेद आणि माविम दोन्हीचे महिला बचत गट मोठ्या प्रमाणात असतात, तर त्यांना सहभागी करून इथे टेम्पररी स्टॉल्स म्हणजे 10 दिवस, दिवाळीच्या 5 दिवस आधी आणि दिवाळीच्या कालावधीमध्ये म्हणजे 5 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये टेम्पररी स्टॉल्स जे असतात त्याच्या माध्यमातून सुद्धा महिलांना एक त्या निमित्ताने मार्केट उपलब्ध करून देणं किंवा ऑनलाईन ऑर्डर जर त्यांना त्या निमित्ताने हे करून देऊ शकलो, कारण गणपतीमध्ये हा आम्ही प्रयोग माणगावमध्ये केला आणि जवळपास 20,000 गणपतीच्या साहित्य पॅकेटची मागणी तिथं आली आणि ती महिला बचत गटांनी ती पुरवली आणि त्याच्यातून त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं आर्थिक उत्पन्न सुद्धा त्यांना मिळालं. तर तसाच एक प्रयोग रोह्यामध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर करून, कारण सणासुदीला मागणी ही मोठ्या प्रमाणात असते आणि मार्केट उपलब्ध होतं आणि विक्री होऊ शकते. म्हणजे बनवलेल्या वस्तू या फुकट जाणार नाहीत किंवा त्याच्यातून त्यांना आर्थिक सहाय्य होऊ शकेल. या दृष्टिकोनातून आम्ही हे दोन जे उपक्रम आहेत ते लवकरात लवकर आम्ही या आठवड्याभरातच त्याच्या पहिल्या टप्प्यातलं काम आम्ही सुरू करत आहोत. आठवा ग्रामसचिवालयाचं ज्यावेळेला उद्घाटन झालं त्यावेळेला तटकरे साहेबांनी जुनी इमारत आहे त्या ठिकाणी सांगितले की आधुनिक पद्धतीची एक नवीन कार्यशाळा महिलांसाठी आम्ही उभारून त्यांचे आमचे प्रयत्न ते लवकरात लवकर येईल. आता ताई तुम्ही त्या विभागाच्या आहात, पदभार तुम्ही घेतलेला आहात. तसं आपण बघितलं तर जी धाटावची जुनी ग्रामपंचायत आहे हा परिसर मोठा आहे, त्याला कंपाऊंड वॉल पण चांगली आहे, आतमध्ये हॉल ही आहे आणि तिथं जर चांगल्या पद्धतीनं काम केलं तर महिलांना चांगल्यारीत्या तिथे कार्यशाळा असेल आणि मग त्यांच्या मीटिंग वगैरे घेण्यासाठी पण तिथं सोय होऊ शकेल. काही दिवसांपूर्वी साहेब ज्या वेळेला इथल्या कुणबी भवनच्या भूमिपूजन प्रसंगी आले होते त्यावेळेला कार्यक्रमाला जवळपास 70% महिला उपस्थित होत्या
काल आगरी समाजाचा कार्यक्रम झाला, त्या निमित्ताने सुद्धा महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आणि धाटाव आणि या सबंध परिसरामध्ये महिला खूप रित्या ऍक्टिव्ह आहेत. काही विधवा महिला सुद्धा आहेत जे शिवणकाम ह्या परिसरातील करतात. त्यांनाही आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला की त्यांनाही एकत्रितपणाने घेऊन काम करणं. एकदा ती इमारत उपलब्ध झाली की तिथं डागडुजी करून, तिथं कार्यशाळेच्या निमित्ताने काही दुरुस्ती करून, तिथे जास्तीत जास्त मार्गदर्शन शिबिर घेणं, म्हणजे महिलांना ट्रेनिंग देणं, पॅकेजिंगची, मार्केटिंगची ट्रेनिंग देणं, हे सर्व उपक्रम आम्ही उमेद म्हणजे ग्रामविकास विभाग आणि महिला व बालकल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने तिथे राबवण्याचा आमचा मानस आहे. काही काल रोयात गोपीचंद पडळकर आले होते. त्यांनी हम्म. टटकेंना किरकोळ असा त्यांनी त्या ठिकाणी उच्चार केला. कुणी? गोपीचंद पडळकर आले होते, त्यांनी टटकेंना किरकोळ हा. आहेत असा उच्चार केला. तर काय कसं आहे बघता ते याच्याकडे? पडळकरजी जे आहेत त्यांना त्यांच्या पक्षांनी विधान परिषद मध्ये आमदारांमधून संधी दिलेली आहे. ते अजून काही निवडून आलेले नाहीयेत. मला माहिती नाही, मी त्यांचं ते वक्तव्य वाचलेलं नाहीये किंवा ऐकलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यावर अधिकचं भाष्य मी करू शकणार नाही. पण ते आमच्या सहकारी पक्षाचे एक सदस्य आहेत, त्याच्यामध्ये ते आमदार विधान परिषदचे सदस्य म्हणून काम करतात. तर माझा तर त्यांना एवढाच सल्ला राहील की आपले जे मित्र पक्ष आहेत यांच्या मतदारसंघात येऊन वरिष्ठ नेत्यांबद्दल वक्तव्य करणं हे त्यांनी टाळावं. कारण मी पण पहिल्या टर्मची आमदार आहे, मी कार्यकर्ता म्हणून काम केलं, पण मी प्रोटोकॉल हे सहज म्हणजे आमच्यामध्ये ती शिकवणच असल्यामुळे आम्ही ते पाळतो. त्याच्यामुळे जर मित्र पक्षाच्या म्हणजे पडळकरांबद्दलच मी खासकर बोलीन, जर अशा पद्धतीचे वक्तव्य ते करत असतील तर निश्चितपणाने ते चुकीचं आहे. त्यांना माहिती आहे निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण निवडणूक लढवल्यावर लोक कशा पद्धतीनं मग आपल्याला प्रतिसाद देतात. हे त्यांनी बारामतीमधनं एकदा विधानसभेची निवडणूक लढवून त्यांनी तो अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे मित्र पक्षांच्या बद्दल किंवा त्यांच्या नेत्यांबद्दल, मोठ्या नेत्यांबद्दल तरी आपण अशा पद्धतीची वक्तव्य करू नये, असा माझा त्यांना एक मित्र पक्षाची एक छोटी कार्यकर्ता म्हणून तरी सल्ला राहील. ताई, एक लास्ट मला उदय सामंत साहेबांच्या रूपाने लाभलेले आहेत. ते रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत, रायगडचे पालकमंत्री आहेत. कोकणामध्ये त्यांना काम करण्याचा हा चांगला अनुभव आहे. रायगडचा हक्काचा पालकमंत्री हा आधीच उपलब्ध आहे. आणि आणखीन काही बदलायची त्याच्यामध्ये गरज लागली तर मुख्यमंत्री आहेत ते, त्यांना पूर्ण अधिकार आहे त्या आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.